Hello friends, in today's lecture we are going to discuss about appreciation of have you earned your tomorrow. Question number 3rd B is related to appreciation for 4 marks. A person has 2 hands, one for to help himself and another for to help others. Okay, let's discuss about the appreciation of have you earned your tomorrow. We have to write appreciation with the help of given points. काही दिलेल्या पॉइंट्सच्या आधारे आपण त्या कवितेचे ॲप्रिसिएशन लिहायचं आहे. फर्स्ट पॉइंट इज अबाउट द पोयम, पोएट अँड द टायटल. पहिला जो पॉइंट आहे याच्यामध्ये कविता, कवी आणि त्याचं शीर्षक याच्याबद्दल आपण चर्चा करूयात. हॅव यू अर्नड युअर टुमॉरो इज ॲन इन्स्पिरेशनल पोयम. ही जी कविता आहे ही कविता प्रेरणादायक आहे. विच इन्स्पायर्स अस, विच मोटिवेट अस. In this poem, the speaker is asking the readers whether they have done anything to improve the life of another human being or not. या कवितेमध्ये कवी आपल्याला प्रश्न करतात वाचकांना, whether they have done anything to improve the life of another human being or not. म्हणजे तुम्ही जीवन जगत असताना इतरांचं आयुष्य सुधारण्यासाठी तुम्ही काय काम केलेलं आहे की नाही. म्हणजे जीवन जगत असताना तुम्ही इतरांना मदत केली की नाही, अशा प्रकारचा प्रश्न कवी या कवितेमध्ये विचारतात. इट इज अप टू यू वेदर यू विल हॅव अ बेटर फ्युचर ऑर नॉट. इट इज टोटली डिपेंड ऑन अस, आवर वर्क. आपल्यावरती, आपल्या कामावरती हे पूर्णपणे डिपेंड आहे. काय? हॅव अ बेटर फ्युचर ऑर नॉट. तुमचं जे फ्युचर आहे, भविष्य आहे, ते चांगलं की आहे की नाही हे आपल्या कृतीवरती, आपल्या वर्तनावरती, आपल्या कामावरती अवलंबून आहे. एडगर गेस्ट वॉज ॲन अमेरिकन रायटर ऑफ न्यूजपेपर अँड मॅगझिन्स. आपण आता या कवितेचे जे कवी आहेत एडगर गेस्ट यांची माहिती या ठिकाणी लिहूयात. ही वॉज ॲन अमेरिकन रायटर ऑफ न्यूजपेपर अँड मॅगझिन्स. ही बिगॅन हिज रायटिंग करिअर इन 1895 ॲट द एज ऑफ 14. म्हणजे 1895 मध्ये जेव्हा ते फक्त 14 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी लिखाणास सुरुवात केली. एडगर गेस्ट वॉज नोन ॲज द पीपल्स पोएट फॉर हिज सिम्पल अपलिफ्टिंग स्टाईल ऑफ रायटिंग पोएट्री. त्यांची जी कविता लिहिण्याची साधी पद्धत आहे त्यामुळे त्यांना लोकांचे कवी म्हणून पण ओळखलं जातं. The title Have You Earned Your Tomorrow by Edgar Guest presents a number of probing questions to the readers. या कवितेमध्ये कवींनी वाचकांना प्रॉबिंग क्वेश्चन्स, प्रॉबिंग म्हणजे एक्झामिन समथिंग, इंट्रोस्पेक्शन, आत्मपरीक्षण करण्यासाठी काही प्रश्न केलेले आहेत. अबाउट हाऊ दे स्पेंड दिअर डेज. त्यांनी त्यांचा दिवस कसा घालवला हे तुम्ही आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. अशा प्रकारचे प्रश्न कवीने कवितेमध्ये विचारलेले आहेत. इट इज अ सिम्पल अँड कॉमन क्वेश्चन आस्क्ड बाय पोएट. अशा प्रकारे वी कॅन राईट द फर्स्ट पॉइंट पोयम, पोएट अँड टायटल. नेक्स्ट पॉइंट इज थीम, समरी, जेस्ट ऑफ द पोयम. म्हणजे व्हॉट इज द थीम ऑफ द पोयम ते आपण या ठिकाणी या मुद्द्यामध्ये, या पॉईंटमध्ये मांडायचं आहे. हॅव यू अर्नड युअर टुमॉरो बाय एडगर गेस्ट
presents a number of probing questions to the readers about how they spend their days. दिवस कसा घालवला त्याबद्दल कवी या ठिकाणी प्रश्न विचारतात. The theme of the poem is one should consider one's actions and deeds carefully. म्हणजे प्रत्येकाने आपली कृती करत असताना विचार केला पाहिजे अँड प्लॅन अकॉर्डिंगली फॉर अ बेटर फ्युचर. म्हणजे आपली कृती ही अशी असली पाहिजे की आपलं जे फ्युचर आहे ते बेटर असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये जर आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल तर आपली कृती, आपलं वर्तन, आपलं काम हे चांगलं असणं गरजेचं आहे. इन शॉर्ट, वी हॅव टू डू समथिंग फॉर बेटरमेंट ऑफ अदर्स. थोडक्यामध्ये इतरांच्या चांगल्यासाठी आपण काम केलं पाहिजे. नेक्स्ट पॉइंट इज पोएटिक स्टाईल, language, poetic devices used in the poem. या पॉइंटमध्ये आपण लिहू शकतो, इट इज an inspirational poem. The poet has used a simple style and optimistic tone of writing. आणि म्हणजे या कवितेची लिखाणाची जी पद्धत आहे ती सिंपल स्टाईलमध्ये लिहिलेली आहे कविता अँड ऑप्टिमिस्टिक टोन ऑफ रायटिंग. आशावादी अशा प्रकारचा टोन या कवितेचा आहे. द पोएम हॅज 4 स्टान्झाज. The 4 stanzas are separated into sets of 4 lines or quatrains. कवितेमध्ये एकूण 4 स्टान्झाज आहेत. प्रत्येक स्टान्झा हा 4 ओळीचा आहे, ज्याला आपण क्वार्टरेन्स असं म्हणतो. Each stanza contains at least 2 or 3 questions. The poet has used a very simple language. The language of the poem is very simple. Repeatedly, alliteration and interrogation figures of speech are used in this poem. फिगर्स ऑफ स्पीचचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला सतत या कवितेमध्ये इंटरॉगेशन आणि ॲलिटरेशन या फिगर्स ऑफ स्पीच पाहावयास मिळतात. हियर द फर्स्ट लाईन ऑफ ईच स्टांजा राइम्स विथ द सेकंड लाईन अँड द थर्ड लाईन विथ द फोर्थ लाईन. इट मीन्स द राइम स्कीम ऑफ धिस पोएम इज AABB. All stanzas carry the same form. म्हणजे पूर्ण कवितेची रायमिंग स्कीम जर आपण विचारात घेतली तर ती AABB अशा प्रकारची आहे. नेक्स्ट पॉइंट इज स्पेशियल फीचर्स. इन दिस पोएम द पोएट हॅज यूज्ड द मोस्ट इम्पॉर्टंट ॲब्स्ट्रॅक्ट इमेज ऑफ गॉड. ॲब्स्ट्रॅक्ट म्हणजे काय? प्रत्यक्ष अस्तित्व नसलेला. कवितेमध्ये लास्ट स्टांझा जो आहे त्या ठिकाणी कवीने गॉडचा उल्लेख केलेला आहे. म्हणून म्हटलेलं आहे, इन दिस पोएम द पोएट हॅज यूज्ड द मोस्ट इम्पॉर्टंट ॲब्स्ट्रॅक्ट इमेज ऑफ गॉड. ॲज अ रीडर we notice that the poem is marked by questions directed at the readers. कवीने कवितेमध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते डायरेक्ट रीडर्सला आहेत. Each stanza contains at least 2, sometimes 3 questions. The first stanza begins with questions. The second stanza continues to ask if the reader greeted their friends. सेकंड स्टांझामध्ये कवी प्रश्न करतात. कशाबद्दल करतात? ग्रीटिंग विथ फ्रेंड्स. तुम्ही मित्रांना कशा प्रकारे भेटलात त्याबद्दल विचारतात. द थर्ड स्टांझा इज कन्सर्न्ड विथ हेल्पिंग अदर्स अँड गिविंग होप. तर थर्ड स्टांझामध्ये कवी आपल्याला प्रश्न करतात
आणि तो प्रश्न आहे हेल्पिंग अदर्स. इतरांना तुम्ही मदत केली का? दिवसामध्ये तुम्ही इतरांना मदत केली का? किंवा इफ समवन इज नर्वस, एखादा व्यक्ती नर्वस झालेला आहे, निराश, हताश, डिस्करेज झालेला आहे, अशाला तुम्ही इन्करेज केलं का? इन्स्पायर केलं का? त्याला जगण्याचा रे ऑफ होप, आशेचा किरण निर्माण केला का? At the end of the fourth stanza, the poet advises that one should consider her actions carefully if he or she wants to see the next day. आणि लास्ट जो स्टांजा आहे या ठिकाणी कवी आपल्याला ॲडवाइस करतात, सल्ला देतात की बाबा कन्सिडर हर ॲक्शन्स केअरफुली इफ वी वॉन्ट टू सी द नेक्स्ट डे. अशा प्रकारे आपण स्पेशल फीचरमध्ये माहिती लिहू शकतो. नेक्स्ट पॉइंट, मेसेज. व्हॉट इज द मेसेज ऑफ द पोयम? Which message the poet wants to give us through this poem? What is the moral of the poem? The poem, Have You Earned Your Tomorrow, teaches a moral lesson. The message of the poem is one should consider one's actions and deeds carefully and plan accordingly for a better future. In short, the poet emphasizes that our work should be honest for others. संपूर्ण कवितेमध्ये कवी जोर देऊन आपल्याला सांगतात काय? आवर वर्क शुड बी ऑनेस्ट फॉर अदर्स. आपलं इतरांसाठीचं जे काम आहे ते प्रामाणिक असणं गरजेचं आहे. सो दॅट दे विल अटर सम काइंड वर्ड्स फॉर अस. ज्यामुळे ते लोक आपल्यासाठी चांगलं बोलतील. आपण जर एखाद्याशी चांगलं वर्तन केलं तर नक्कीच आपल्या पाठीमागं ते आपलं नाव घेतील. The poem gives us a valuable message of hope, optimism, positivity, good work and honesty. म्हणजे कवितेतून आपल्याला होप, आशा, म्हणजे जीवन जगत असताना आपण कसं जगलं पाहिजे, ऑप्टिमिझम, पॉझिटिव्हिटी, जगत असताना आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असला पाहिजे, आपलं गुड वर्क असलं पाहिजे, अँड वी शुड डू आवर वर्क ऑनेस्टली. ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी म्हटल्यासारखं. आणि शेवटचा जो पॉईंट आहे, युअर ओपिनियन अबाउट द पोएम. तुमचं मत काय आहे कवितेबद्दल ते आपण या ठिकाणी मांडू शकतो. आय एम रिअली इन्स्पायर्ड बाय रीडिंग धिस पोएम. आय अंडरस्टूड दॅट if you work hard today for others, definitely God will give you better tomorrow. काय आपण शिकलेलो आहात, काय कवितेत मत आहे आपलं? इफ यू वर्क हार्ड टुडे फॉर अदर्स, जर आज तुम्ही इतरांसाठी चांगलं काम केलं, हार्ड वर्क केलं, डेफिनेटली गॉड विल गिव यू बेटर टुमॉरो. नक्कीच देव आपल्याला उद्या जो आहे तो चांगला देणार आहे. आय पर्सनली लर्न्ड दॅट आय हॅव टू वर्क हार्ड टुडे फॉर माय बेटर टुमॉरो. लास्टली, आय अंडरस्टूड द प्रिन्सिपल ऑफ लाईफ. विच प्रिन्सिपल? सर्व्हिस टू मॅन इज सर्व्हिस टू गॉड. म्हणजे मानव सेवा हीच ईश्वर सेवा, हे मी या कवितेतून शिकलो. म्हणजे आपण लोकांना, इतरांना मदत करणं गरजेचं आहे. म्हणून तर आपण म्हणू शकतो सर्व्हिस टू मॅन इज सर्व्हिस टू गॉड. ईश्वर, मानव सेवा हीच ईश्वर सेवा. शेवटी आपण असं म्हणू शकतो, Success has nothing to do with what you gain in life
or accomplish for yourself. It's what you do for others. यश म्हणजे काय? Success has nothing to do with what you gain in life or accomplish for yourself. It's what you do for others. Danny Thomas. Okay, thank you.